बावनकुळेंच्या प्रचार सभेत भाजप बंडखोरांनी गोंधळ घातलाय। चंद्रपूरच्या इंदिरानगर सभेतील ही घटना आहे। बंडखोर मनोज पोतराजे समर्थकांकडून हा गोंधळ घालण्यात आलाय। पोलिसांनी पोतराजेला अडवत यावेळी हुसकावून लावलंय। बावनकुळेंनी पोलीस प्रशासनाला सुनावलं। रॅलीत घुसखोरी होऊ नये हे पाहणं पोलिसांचं कर्तव्य असल्याचं त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे। असं नाही जास्त निकाल जाता येतो। असं करता येत नाही। गाडीच्या लोकांना ज्या रस्त्याने त्या रस्त्याने जाता येतो। पोलिसांची जबाबदारी आहे ज्या रस्त्याने सभासद त्या रस्त्याने देता येत नाही परवानगी। इंग्रजी बोलत नाही।